तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की आंतरराष्ट्रीय पातळीवर कुठली माणसं काय लेव्हलला विचार करत असतात आणि ते धरण होऊ नये म्हणून इतक्या देशांनी का प्रयत्न केले, तर आपली त्यांच्यावरची डिपेंडन्सी कमी होऊ नये म्हणून. आणि आणि तेव्हा आम्हाला एका गोष्टीचं हे लागलं की आता त्याचा उच्चार करायला काहीच हरकत नाही की ज्या दिवशी मेघाताई पाटकर जलसमाधी घेणार होत्या त्याच दिवशी त्या तिकडे परदेशात मॅगॅसेसे अवॉर्ड स्वीकारत होत्या. ते जलसमाधी घेणार होते, त्यांनी जाहीर केलं होतं, त्यामुळे आदिवासींचा विश्वास त्यांच्यावर होता. त्या दिवशी त्या जलसमाधी घेणार होत्या. अरे म्हणलं आज या जलसमाधी घेणार आहेत, मग काय कंडिशन तिथं असेल. पण आणि दुसरं म्हणजे त्यांनी एक स्टँड असा घेतला होता की एवढं पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, जंगल आहे. तर आम्ही बघितलं पण जंगल आहे कुठं तिथं. आमच्या डोक्याची जंगल म्हणून कन्सेप्ट होती ना, तसं काही नाही. ते केव्हा आदिवासींनी केव्हाच ते लुटून काढलेलं आहे, केव्हाच साफ केलेलं आहे, काहीच नाही. आणि पुन्हा नदी एवढी खाली आहे, प्रत्येक ठिकाणी किमान 100 फूट नदी खाली आहे. हा एक भाग झाला. तिथल्या कोणत्याही आदिवासी पर्यंत या मॅडम पोचलेल्याच नाही. अगदी राजघाटला त्यांनी ते जाऊन धर्मराला वगैरे काही केलं असेल भाषण, पण त्या जलसमाधी घेणारे ते बाहेर बातमी होती त्याच दिवशी. तिथं नाही, ते अमेरिकेमध्ये होते. अमेरिकेला मॅक्सेस द्यायचं काय. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही जेव्हा वेगवेगळे असायचो म्हणजे किनाऱ्यावर, त्याचं एक कारण असं झालं होतं की सुखदेव सिंग स्वामींनी आमच्या बरोबर प्रत्येकाला 2 पुड्या दिल्या होत्या, एक बुक्क्याची आणि एक भस्माची. त्या 2 पुड्या कायम खिशात ठेवा म्हणाले. आणि किनाऱ्यावर जेव्हा तुम्ही उतराल मुक्कामाला तेव्हा एकटे राहा. जर तुमचं प्राक्तन असेल तर तुम्हाला काही अनुभव येतील. आता आम्हाला काही अनुभव आले नाहीत कारण आम्ही कोणाशी ते शेअरही केले नाहीत किंवा शेअर करणार काही अनुभव आलेच नसतील किंवा आमचं प्राक्तनही नसेल, व्हॉट मे कम. पण तेव्हा जेव्हा इंटरॅक्शन व्हायची, एखादा चांगला तिथला सरपंच दिसला किंवा एखादा निदान 10वी 12वी पास झाला तर, आणि मी जेव्हा त्याला विचारायचो की अरे हे सगळं सरदार सरोवर होऊ नये म्हणून सगळे झगडत आहेत, बाहेरची माणसं येऊन तुम्हाला सपोर्ट करतायत, तुमचं काय मत आहे. तर त्यांचं अगदी सिंपल लॉजिक होतं. त्यांचं म्हणणं असं असायचं, इसकी चिंता करने की कोई जरूरत नहीं है, अगर मैया चाहेगी तो बांध रखेगी, नाही तर वो उडा देगी. त्यांचं सिंपल लॉजिक होतं. मैयाला हवं असेल तर ती बांध ठेवेल, नाहीतर ती बांध ती कोसळून घाली. आपल्याला झगडायचं काही कारण नाही. एवढं सिंपल लॉजिक. आणि बाहेरची माणसं तिथं करत असलेलं पुढारीपण आणि राजकारण, या फार डोक्याबाहेरच्या गोष्टी होत्या त्या काळात आमच्यासाठी. त्यांचा तेवढा विश्वास आहे माहीवर प्रत्येक गोष्ट. अजून एक गोष्ट आपल्या पुराणामध्ये मला वाटतं त्याच्याकडं बऱ्याच जणांचं दुर्लक्ष झालं. 18वी फाईल नर्मदा धरणाच्या याच्यात ज्याचा अभ्यास झाला नाही म्हणून आरडाओरडा चालू होता, दॅट वॉज रिव्हर बेड. रिव्हर बेडचा अभ्यास झाला नाही आणि तो होणं शक्य नाही. पण हे करताना गंजाल संगमावर आपण ती गोष्ट पाहिली. आपल्याकडे एक कथा आहे पुराणामध्ये, किती पूर्वीची माहीत नाही, पुराण आत्ता रचले गेले असं लोक म्हणतात. पण ती कथा फार वेगळी आहे की विंध्य पर्वत मातला, त्याची उंची वाढायला लागली, हिमालयाला चिंता वाटली, याची उंची आपल्यापेक्षा जास्त वाढली तर आपलं महत्त्व जाईल. बरोबर. म्हणून त्यांनी अगस्तींना विनंती केली की तुमचं तो ऐकेल, तुम्ही तिकडं जा. अगस्ती विंध्यामध्ये आले. आपण म्हणतो की विंध्य आणि सातपुडा हे 2 पर्वत रांगा आहेत, 7 पुढे 7 रांगा आहेत म्हणतो सातपुडा. ॲक्च्युअल दोन्हीचा दगड म्हणजे भूगर्भीय दृष्ट्या दगड एकच आहे. बरोबर. तर ते विंध्यकडे आले. अगस्ती विंध्याच्या इथं आल्यानंतर हा तर तपस्वी माणूस, विंध्याने त्यांना वाकून नमस्कार केला. आणि तो नमस्कार केल्यानंतर अगस्ती म्हणतात ठीक आहे, तू मला नमस्कार केलास, तथास्तु वगैरे ते सगळं झालं, मी इथनं दक्षिणेत जातोय, मी येईपर्यंत उभा राहू नकोस. विंध्य जो वाकला तो वाकलेलाच राहिला. अगस्ती दक्षिणेत गेला, तो परत आलाच. बरोबर. आता आपण थोडा वेगळ्या दृष्टीने बघू. सदर्न प्लॅटू आणि नॉर्दर्न प्लॅटू हे 2 वेगळे बरोबर होते. मी आत्ताचं सायन्स सांगते की हे 2 एकमेकांमध्ये मर्ज झाले. त्याच्यामध्ये सदर्न प्लॅटू खाली गेलेला आहे, नॉर्दर्न प्लॅटू वर आहे. आणि त्या फोल्ड लाईन मधून नर्मदा वाहते. रिव्हर बेडचा अभ्यास न होणं याचं कारण ते होऊही शकत नाही. कारण एवढं मोठं पाणी भूगर्भात कुठनं खाली जातं आणि कुठनं वर येतं हे प्रत्येक ठिकाणी दिसतं. त्या ठिकाणी तीर्थ आहेत. ते पाणी असं फवाऱ्यासारखं वर पृष्ठभागावर पसरतं, त्या ठिकाणी तीर्थ आहे. आपण त्याच्याबद्दल आदर वागतो त्या गोष्टींबद्दल, या गोष्टी वेगळ्या. पण
आता ही जी गोष्ट आहे ही ॲक्च्युअल परिस्थिती आहे. त्याच्यावरही कथा आली पुढे. ही पण कथा का आली, केव्हा आली आणि एवढी खरी कशी आली, बरोबर. आणि त्याला हे रूपकात्मक हे दिलेलं आहे की विंध्याची माजला त्याची उंची वाढायला लागली म्हणून अगस्त्यचा रोल काय त्याच्यात. बरोबर. अगस्त्य तिकडं आला, अगस्त्य आल्यानंतर त्यांनी नमस्कार केला आणि तो दक्षिणेत गेला, तो परत आला नाही, विंध्य तसाच वाकलेला राहिला. ती मुवमेंट तिथं थांबली आणि त्यातनं मैकल कन्या नर्मदा व्हायला लागली. बरोबर. ते भरपूर म्हणजे हे सगळं करताना आम्हाला हे दिसलं आणि गंजाल संगमावर ते दिसतं एक थर दुसऱ्या खाली गेलेला. ऑब्झर्व करता येतो, लेमॅनला सुद्धा ऑब्झर्व करता. बरोबर. म्हणजे हे एक तुमचं परिक्रमेमध्ये तुम्ही सायंटिफिक दृष्टिकोन पण ठेवून आपण बघत जातो. बरोबर. दुसरं काही हे माझ्या अजूनपर्यंत एवढ्या 200 इंटरव्ह्यू मध्ये कधी कानावर आलं नव्हतं ही गोष्ट. फार दगडांचे विविध प्रकार. आणि हे जे राजकारण झालं विंध्याला वाकवून ठेवायचं, हेच जागतिक राजकारण आहे. हेच जागतिक राजकारण आहे. एखादा देश वर यायला लागला की दुसऱ्याला पाठवून तिथे त्याला भांडण करत. त्यावेळेला जे टेंडर भरलं गेलं होतं ते टेंडर भरलेलं त्यावेळेला जॅपनीज कंपनीला मिळालं, ते अमेरिकन कंपनीला मिळालं. दॅट वॉज द इश्यू. खूप मोठं टेंडर होतं. मजा म्हणजे आम्ही तिथपर्यंत पोचलो होतो त्यावेळेला 4 वर्ष झाली होती. बरोबर. धरण बांधायला सुरुवात त्याचं फाउंडेशन 4 वर्ष झाली होती. त्यावेळेला त्याचे भट आम्हाला भेटले होते डॅम साईटवर. ॲक्च्युअली त्या भटने त्यावेळेला सांगितलं होतं की आत्तापर्यंत त्याला एवढं सिमेंट वापरलं गेलं आहे की त्या सिमेंटमध्ये पृथ्वीला संपूर्ण फेरी मारेल एवढा 8 फूट रुंदीचा रस्ता तयार होईल. विषुववृत्ताला अख्ख्या विषुववृत्ताला 8 फूट रुंदीचा रस्ता तयार होईल. एवढं गेल्या 4 वर्षात सिमेंट वापरलं. आंदोलन झाली कोणालाच शक्य नाही. हा एक भाग. दुसरं म्हणजे जॅपनीज वर्कर जे होते ते 24/7 काम करत. 6 महिन्यानंतर एका म्हणजे 2 क्रेन होत्या पॅरल. एका क्रेनचा उपयोग फक्त त्याने ते मोठमोठे व्हेकल्स म्हणजे आपले 4 डंपर बसतील असा त्यांचा एक डंपर, एवढा डंपर आणि सिमेंटचं ते सगळं उचलून खाली ठेवायचं खाली वॉल जवळ. आणि दुसरं म्हणजे दुसऱ्याचा उपयोग ते फक्त तिथली जे व्हायब्रेटिंग इक्विपमेंट्स आहेत ती व्हायब्रेटिंग इक्विपमेंट्स हँडल करायची. याच्यासाठी 1.2 किलोमीटरच्या 2 क्रेन्स, त्या स्पॅन 1.2 किलोमीटर, आणि त्या फक्त ते काय 100 मीटर पुढं मागं होणार एवढ्याच. त्याचे जे ऑपरेटर होते त्याचा एक ऑपरेटर आणि एक चिलिंग प्लॅन्टचा ऑपरेटर, कारण ते सिमेंट चिलिंग प्लॅन्टमधून येत होतं. ते 2 मिनिटाच्या आत त्या ठिकाणी आणून टाकायचं. 2 मिनिटात ते सेट होतं. आता या ऑपरेटरना 6 महिन्यातनं एकदा सुट्टी त्याचा रिलीव्हर आल्यानंतर 6 महिने त्यांनी कंटिन्युअस काम करायचं. आणि असं गेले 4 वर्ष चाललं. अमेरिकन कंपनीला ते शक्य होतं. हा प्रश्न त्यावेळेला त्यांनी विचारला होता. म्हणलं या बाबतीत आम्ही बोलणार नाही, कारण आमचं ते एम नाही, आमचा तो लुकआउट नाही आणि आपल्याला माहिती पण नाही. बरोबर आहे. पण आम्ही जी काय पाहिली ती परिस्थिती अशी. मग त्यावेळेला मेला पाटकरला मॅक्सेस मिळाला. मग त्याचा बाबा आमटे खाली येऊन तिच्यासाठी उपोषणाला बसले होते. वाय आय डोंट नो. माहिती त्यांचं काम महारोग्यांवर आहे ऑब्व्हियसली. वाय वर प्रश्न. ते काही जागतिक राजकारण असतात आपल्याला, काही आपल्याला माहित नसतं. आपण बोलणंही योग्य नाही. बरोबर. पण त्याच्यामध्ये मी असं विचारायचं होतं तुम्हाला, एक मी विसरलो तेवढ्यात, तुमचं कंटिन्यू होते, आठवलं की विचारतो. आम्हाला शूलपाणेश्वरच्या जंगलात गेल्यानंतर एकदा महेंद्र जबाजील त्याने इंटेन्शनली पाण्यात पडला होता आणि एकदा मी असे पाण्यात पडलो होतो. आणि त्यावेळच्या गमती जमती थोडा एक वेगळा संदर्भ म्हणून अभय सांगेल. आणि आमचा जो राफ्ट कॅप्साईज झाला त्याबद्दलही तो सांगेल. आणि त्याच्यानंतर जे आमचं सगळं सामान भिजलं आणि फक्त भिजलेले पोहे आणि बाकी सगळं आपल्याला टाकूनच द्यायला लागलं. साखर मीठ वगैरे सगळं फेकूनच द्यायला लागलं. आमच्या कॅमेऱ्यामध्ये पाणी शिरलं. सगळे काढलेले फोटो वाईप ऑफ झाले त्याच्यातले. अगदी थोड्या स्लाईड हाताशी राहिल्या. आणि कॅमेरा पण आम्ही चेंज करून घेतला होता. समजा अटॅक झाला शूलपाणेश्वरच्या मंदिरात तर ह्या सगळ्याबद्दल अभय जरा विस्तारानं सांग, कारण तुझ्याकडे ते रेफरन्सेस नावांसकट आहेत. बरोबर. त्याच्यामध्ये म्हणजे डोक्यात आहे. त्याच्यामध्ये मला विचारायचं होतं, स्टॅच्यू ऑफ युनिटी झाला नव्हता ना तेव्हा? नाही नाही नाही, हा एक फार नंतरची गोष्ट आहे. कारण ही आम्ही केलं होतं ते 91 साली.
म्हणजे त्यावेळेला सरदार सरोवरही पूर्ण झालं नव्हतं. नव्हतं झालं. आणि मला वाटतं 91 सालानंतर 14 साली मोदी सरकार आलं आणि त्याच्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटीचा इश्यू झाला होता. म्हणजे जो आता सरदार सरोवर डॅम आहे हा. तो जपानीज कंपनीने बांधलेला बांधलेला तिथे काय लाइटिंग असतं संध्याकाळी फार प्रचंड मोठं काम होतं त्यांचं. बघितलं म्हणजे म्हणजे त्या 2 पर्वतरांगावरनं ह्याने सांगितल्याप्रमाणे 2 प्रचंड मोठ्या क्रेन्स 100 मीटर पुढे मागे करायच्या आणि त्या ज्या उत्तर दक्षिण जातील आणि त्यांच्यावर जे रोप बांधलेले होते त्याच्यावरनं जे काय एक मोठं एक कंट्रोलिंग पॉईंट होता तो त्या 100 मीटर बाय त्या नदीचं पात्राची रुंदी एवढ्या ह्याच्यात कुठलाही पिन पॉईंट तो लोकेट करू शकत असे. आणि हे सगळं रिमोटवर ते ऑपरेट करायचे. 2 किनाऱ्यांवर 2 जण असून इंजिनियर असून आणि ते इतकं प्रिसिजन काम होतं. आणि त्यासाठी तो जो चिलिंग प्लांट होता म्हणजे चिल्ड सिमेंट जे काय तयार करायचे ते चिलिंग प्लांट दोन्ही काठावर उभे केले होते. आणि त्यासाठी मला वाटतं आम्हाला त्यांनी माहिती सांगितल्याप्रमाणे नर्मदेतले जे गोटे आपण म्हणतो त्याचंच क्रशिंग ते करून त्याचं एक मीडियम म्हणून वापरत होते. आणि ते उचलल्या ते अशा ठिकाणी लगेच सेट टाकायला लागायचं आणि ते उचलण्याचं लिफ्टिंग 4 डंपर मिळून जेवढं लोड होतं तेवढं ॲट ए टाइम उचललं जायचं आणि आणून ते डिपॉझिट केलं जायचं आणि ते 2 मिनिटात सेट व्हायचं आणि त्याचा घट्ट कॉन्क्रीटचा दगड व्हायचा. हे सगळं बघताना सुद्धा एवढं ग्रँजर वाटायचं त्या काळात, कारण एवढं मोठी यंत्रसामुग्री कधी बघायलाही मिळाली नव्हती आम्हाला. आणि त्याच्यानंतर भट सरांशी बोलल्यानंतर त्याच्या मागचा आवाका जागतिक लेवलवरचा जेव्हा लक्षात आला तेव्हा हे फार पूर्वीच व्हायला हवं होतं असंही वाटायला लागलं नंतर. बरोबर. ते प्रसंग सांगतो. एक प्रसंग घडलाय त्यातला महेश्वरला. मग आम्ही महेश्वरच्या पुढं एक रॅपिड 3 किलोमीटर तर तिथनं प्रवाहाच्या डाव्या बाजूने जायचं वगैरे आम्ही बरंच काय ठरवलं. तिथे अप्रोच घेताना मध्ये आता सुरुवातीला आमचं ते एक हाथिया म्हणून एक रॅपिड आहे खूप अलीकडे म्हणजे बर्मांच्या नंतर पहिल्या एक 3-4 दिवसाची गोष्ट. त्या ठिकाणी एक पेडल गेलो होतो. मग नंतर आम्ही ओंकार मांधाताला ते मागवलं. आम्ही जसं तुम्हाला म्हणलं की सपोर्ट टीम एक पुण्यात पण होती आमची. तर त्या सपोर्ट टीमपैकी एक जण आदल्या दिवशी आमचा म्हणजे ग्राउंड टीमचा मेंबर आधी पुढं आला होता. त्या ग्राउंड टीमच्या मेंबरच्या हवाली करून तो गेला पण होता परत. अशोक पत्की त्याचं नाव. बरोबर. त्यामुळे ओंकार मांधाताला आम्हाला नवीन पेअर मिळाल्या. मग जुनेही पेअर आम्ही वापरात ठेवल्या. त्याच्या भोवती ट्रकच्या टायरचं जे मटेरियल असतं त्याचं पॅडिंग दिलं. आता त्याचाही काही उपयोग नसतो, ती गोष्ट वेगळी, पण ते पॅडिंग देऊन आम्ही वापरत होतो. आता हे सगळं व्हायच्या आधी हे सगळं झाल्यानंतर जे एक पेडल गेलं होतं आमच्याजवळ आता होती किती 3 पेडल होती. पण त्या महेश्वरच्या ॲक्च्युअल त्या रॅपिडच्या आधी मला वाटतं अण्णाकडे जवाजीकडं नेव्हिगेशन होतं. ते नेव्हिगेशन करताना मधला एक थोडा रॅपिड फ्लो चुकवायला गेला आणि तो थोडा बाहेर झुकला. ऑब्व्हियसली बाहेर झुकल्यानंतर माणसाची प्रवृत्ती असते आधार धरायची. आधार धरल्यावर दुसरं काय होईल. आता तर पेडल सुटलं, ते पाण्यात गेलं. आता तिथं पाण्याची खोली भरपूर आहे मात्र अफाट खोल पाणी. आता मग ते गेलं तर पेडल गेल्यानंतर काय होतं आम्हाला पहिले काही दिवस आम्ही अनुभवलं. त्यांनी ते चष्मा लावून तशीच बुडी मारली आणि ते पेडल काढलं. पण त्याच्या लक्षातच आलं नाही. डोळ्याला चष्मा हे डोक्यातच नाही त्याच्यात. त्यांनी तशीच बुडी मारली, पेडल काढलं. एक किस्सा नंतर ते चेष्टाही झाली की चष्मा लावून बुडी मारली. ते होणार चष्म्यासकट वर आला. हा एक किस्सा. आणि दुसरा कसा शूलपाणेश्वर देवळात म्हणजे जंगलातला आहे सॉरी, तिथला एक रॅपिड जो आहे तो 200 मीटर पाण्याची डेप्थ. मी तुम्हाला जसं सांगितलं की पाण्याची रुंदी एवढी आहे, ॲव्हरेज खोली एवढी आहे, सरफेस वेलॉसिटी 7 मीटर पर सेकंड असं डाटामध्ये सांगतंय. आणि ते पाणी खूप कमी एरियात सामावतं. बरोबर. जस्ट लाईक अ रिड्युसर. आता असं जर असेल तर एक तर फ्लोरेज जास्त पाहिजे, भयंकर खळाचं पाहिजे, किंवा ते खोल पाहिजे. बरोबर. या ठिकाणी त्याची खोली जास्त होते. पण अशा खोल पाण्याला जर उतारही असेल आणि कमी भागात जर सामावला असेल तर त्याचा जो स्पीड असतो तो बाहेर कधी त्याचा आवाज येत नाही. त्याच्या स्पीडने फक्त वाहत जातो. पण त्याच्यात एखादी सापडलेली गोष्ट ती टोटली अनकंट्रोलेबल होती. तशीच ती सरकारी लॉन्च त्या ठिकाणी फुटली. कारण तो वेग त्याचा जो आहे तो, आणि त्या ठिकाणी आडवी भिंत आहे आणि 90 डिग्री वळून तो प्रवाह खाली उतरतोय 1-7 फूट.
या ठिकाणी एखादी गोष्ट जर एखादी लॉन्च वाहत गेली तर त्याचं दुसरं काय होणार आहे? तुम्ही त्याच्यातून आलात की नाही? हा, त्यातनंच गेलो आम्ही. हो? त्यातलाच किस्सा सांगतोय. त्याच्या सुरुवातीला जेव्हा सुरुवातीला अगदी शेवटी जेव्हा ते दगडावर धडकलं तिथनं प्रवाह इकडं वळतं आणि खाली उतरतं. बरोबर त्या ठिकाणी असं जर असेल तर त्या ठिकाणी पाणी फिरतं. हो, बरोबर. बोल. आम्हाला 2 गोष्टी अवॉइड करायच्या होत्या. एक गोष्ट म्हणजे एअर पॉकेट, म्हणजे ज्या वेळेला असं पाणी खाली पडतं तेव्हा ते पाणी खाली पडून परत बाहेर येतं. तो जो स्पायरल पाथ असतो त्या स्पायरल पाथच्या मध्ये हवा असते, हवा ट्रॅप होते आणि त्या पोझिशनला एकदा काहीही गेलं की तिथनं बाहेर येत नाही. त्यामुळे ते अवॉइड करायचं असं म्हणून नेहमी प्रवाहाच्या वर राहायचा प्रयत्न करायचा. इथनं आम्ही उडी मारली तर शक्यतो तिथनं असं ड्राईव्ह करायचं की ते वरनं जे पाणी असं येते त्याच्याही डोक्यावर गेलं, मध्ये गेलात की संपला. बरोबर. ज्या ठिकाणी असं पाणी वळतं त्या ठिकाणी त्या आपण भोरा म्हणतो, भोऱ्यात एखादी गोष्ट सापडली की ते वर येत नाही. बरोबर. तशी कंडिशन त्या ठिकाणी होती. आता तिथून राफ्ट आदळल्यानंतर दुसरं कॉलेज रबर राफ्ट आहे, चेंडू येतो, चपटा चेंडू आहे, बाकी काही नाही. तर तो पुढं हा होता आणि मागं तो जबाजी होता. तो राफ्ट नाही सॉरी चुकलो मी. हा मागं नेव्हिगेशन करत होता आणि पुढे जबाजी होता. पण मी जबाजीला सांगितलं हात घालू नको पुढे, प्रचंड स्पीड आहे, हात पंक्चर होईल तुला मध्ये सापडला तर. मोडेल हात. तर तो राफ्ट ज्यावेळेला जाऊन आदळला त्यावेळेला मागचा माणूस वर उडणार आहे, कोणते इम्पॅक्ट मागे येणार आहे. बरोबर. मागचा माणूस उडाला, पाण्यात पडल्यानंतर राफ्ट थोडा मागा आला, पुढे आदळून तो मागा आला, हा त्या भोऱ्यात पडला. बापरे. भोऱ्यात पडल्यानंतर राफ्ट त्याच्या डोक्यावरनं फिरला, डोक्यावरनं फिरून तो असा बाहेर राहणार. तेवढ्या याच्यात पुढला जो माणूस होता तो मागा आला, म्हणजे तो राफ्ट फिरल्यामुळे तो समोर दिसला, तो समोर आला आणि त्यांनी याला ओढून घेतलं. मजा म्हणजे याच्या डोक्यावर टोपी होती त्यावेळेला, टोपी सकट खाली गेला, टोपी सकट वर आला. आणि वर आल्यानंतर तरी सुद्धा मी त्या जबाजीला विचारतो मागणं पुढे कधी आला? पुढे आलो नाही, राफ्ट वाढला वर ये म्हणाला, बाकी नंतर बघूया. म्हणजे कमाल आहे, तुम्ही एकदम मरणातूनच वाचले. म्हणजे असं भवऱ्यामध्ये अडकले असते तर मरणातनं वाचलं असं डोक्यातही येत नाही. पण येस, इट वॉज अ नाईस एक्सपिरियन्स. हा, निसर्गाचा असाही एक अनुभव असतो. पुढं प्रवाहाकडे बघताना कदाचित आम्हाला त्याचा उपयोग होईल, सिमिलर कंडिशन निर्माण झाली तर. बरोबर. छान. तो एक भाग. मैयाचे वाहन मगर असते, त्याच्याबद्दल तुम्हाला काय जाणवलं का तिथे अस्तित्व मगरीचं पूर्ण परिक्रमेत? हां, हरणफाळ रॅपिड नंतर कुष्टा गावाजवळ आम्हाला तिचं अस्तित्व जाणवलं आणि त्याबद्दल अभय जरा विस्ताराने सांगेल. नर्मदेमध्ये मगरी आहेत, कारण नदीच्या पाण्याला खोली आहे. प्रत्यक्षामध्ये मगरींना जे हॅबिटॅट लागतं ते हॅबिटॅट नर्मदेमध्ये सर्वदूर नाही आहे. ओके. पण तिच्या वावराला जशी मर्यादा आहेत तशा तिच्या भक्ष्याला पण मर्यादा आहे. ओके. पण नर्मदेमध्ये बऱ्याच वेळेला कसं होतं की मध्ये आम्हाला तोही अनुभव आला की संन्याशाचं प्रेत हे जाळत नाहीत आपल्याकडं, त्याला फार तर डाग देतात आणि ते प्रवाहात सोडून देतात, नदीमध्ये सोडून देतात. म्हणजे गंगेतही अशी अनेक प्रेतं सापडतात. याचं कारण ते पंचमहाभूतं त्यांच्याकडे परत जावी, बाकी संस्कार त्याच्यावर होत नाहीत. गंगेत हे सगळं हे संस्कार करायला मासे आहेत. नर्मदेमध्येही आहेत, पण त्याहीपेक्षा नर्मदेमध्ये मगरी हे काम पार पाडत असाव्यात असं वाटतं. पण लोकांवर इतरत्र हल्ले केल्याचे फारशी उदाहरणं नाहीत. पण असं एखादं रेडीमेड, कारण मगरीला ताजं लागतंच असं नाही, सडलेलंही चालतं. असं एकदा हरणफाळच्या पुढं आम्हाला असं दिसलं होतं की लहान मुलाचं एक प्रेत होतं. आता मे बी ॲक्सिडेंटली ते पडलं, ते मगरीनी उडून नेलं माहीत नाही. आम्ही तिथं आणि आम्ही मगर म्हणल्यानंतर कोणालाही पटकन भीती वाटते. खरं तसं फारसं घाबरायचं काम नाही, कारण मगरींचं ते किनाऱ्यावरच येतात. रात्री मुक्कामाला किनाऱ्यावर असतात. त्यांच्या वर जर तुम्ही झोपलात एक थोडं अंतर ठेवून तर त्यांनी काही तुमच्यावर हल्ला करायचं कारण नसतं. पण एकदम ते पाहिल्यानंतर ती भीती वाटते की नाही अरे त्यांनी खाल्लेलं. बरोबर. म्हणजे छातीचा पिंजरा गायब आहे, एक हात नाही आहे, एक पाय नाही आहे, आणि आपल्याला
नाही, पटकन असं मी म्हणलं ना की हा जसं मग तामसी वृत्ती वगैरे म्हणलं, तर ती आपली मेंटॅलिटी नसते, माइंडसेट नसतं. स्पेशली पहिल्यांदा भीती वाटणार, तसे आमचेही रिफ्लेक्शन्स होते. पटकन म्हणजे बाहेर सर्वेसाठी बाहेर उतरलो, कुठनं उतरायचं राफ्ट म्हणून बाहेर रॅपिड म्हणून, आणि मग पटकन नाही आम्ही नाही जाणार, पटकन आतमध्ये उड्या मारल्या. बरोबर, रिफ्लेक्शन ते दिसलं होतं, एकच तेवढा इन्सिडन्स. आणि एकदा ते प्रेत दिसलं होतं आपल्याला तसंच. मग आम्ही पाणी प्यायला मग पाण्यात घालणार, तेवढ्यात आम्हाला दिसलं की नाही राफ्ट त्या पुलाचं थोडंसं असं बांधकाम आहे आणि तिथनं राफ्ट वळतोय, तर त्याच्यावर धडकू नये म्हणून तो पुढं तो पूल जवळ येतोय म्हणून हात पुढं काढणार आम्ही की आता त्याला थांबवायचं आणि राफ्ट इकडं घ्यायचं ते खालनं जाताना. तर एवढं करून हात असा जवळ घेणार, तर खाली हाताखालीच प्रेत आहे, फुगलेलं प्रेत आहे. आणि मग त्याच्यानंतर पुढले काही किलोमीटर पाणी प्यायची इच्छा केली. तेवढा एक एपिसोड आहे, इन्सिडेंट. पण आम्हाला प्रत्यक्ष मगर अशी नाही कधी दिसली. मगर नाही प्रत्यक्षात दिसली नाही. ऍक्च्युअल ते मालखचार वगैरे हे जे भाग आहेत ना, धुवाधार धबधब्यानंतर मालखचार म्हणून एक एरिया आहे, त्या ठिकाणी असे 2 क्रॅग्स मधनं नर्मदा वाहते, खड्यांमधनं 2, आणि तिथं कॅव्हिटी वगैरे आहेत. लोक म्हणतात तिथं की ऊन पडायला लागलं की ते बास्किंगला बाहेर येतात, थर्मो रेग्युलेट व्हायला येतात आणि त्यावेळेला त्या दिसतात असं लोक म्हणतात. पण आम्हाला ते दिसलं नाही. बरोबर, आम्ही सकाळी खरी 9ला सुरुवात केली, ते हटत नव्हते दिसायला, नव्हतं आम्हाला दर्शन. बरोबर. तसंच परिक्रमावासी तुम्हाला पूर्ण परिक्रमेत कधी पायी जे चालणारे परिक्रमावासी असतात त्यांची कधी भेट झाली का तुम्हाला? हा, त्यांची भेट झाली. मग एक तर मी पन्नालाल पांड्यांबद्दल, जे आम्हाला त्यांनी खरंच उत्तम सांगितलं, गायडन्स दिला. ते एक परिक्रमावासीच होते. आणि अजून शूलपाणेश्वरमध्ये जे लुटतात वगैरे, हे पण आपण ऐकलेल्या गोष्टी, प्रत्यक्षात कित्येक जणांनी किती जणांनी अनुभवल्यात मलाही माहिती. बरोबर. पण पाहिलं मात्र की आम्हाला ते बहादल म्हणून एक नदी येते, ज्या ठिकाणी ॲक्च्युअल ते दसांटे काकरांना जो लुटमारीचा भाग आहे, तो संपून आमचा प्लॅन असा होता की ते बहादलला जाऊन मुक्काम करायचं. ते बहादल हे असं ठिकाण आहे जे महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे, आणि तिथं तोरणमाळहून तिथं 1 तासात उतरता येतं त्या पॉईंटला. त्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो आणि तिथं 2 परिक्रमावासी आले, आणि त्यांना काय लुटणं म्हणजे काय, अंगावरचं सगळंच काढून घेतात, काही ठेवत नाही. नशीब असेल त्यांचं तर लंगोटी येते, अदरवाईज काही नाही, पूर्ण काढून घेतात सगळं. आणि त्यांच्या दृष्टीने कापडाचा एक तुकडा सुद्धा किमतीचा आहे, तसं म्हटलं तर जे मगाशी उल्लेख केला, एक कापड दोघं वापरत. तर त्यामुळे त्यांना घेतलं. मग काय, तर आता आत्तापर्यंत आम्ही घेत होतो, म्हणता ना की नर्मदा मैया देती हे लेते जाईये. आता त्यांना मग आमच्याजवळ पोती वगैरे आम्ही घेतली होती, कारण काही लागलं तर शिण्या गोळा करायला पोती लागतं, 2 पोती घेतली होती आणि चादरी होत्या. आता याच्यानंतर त्या चादरी मग काय त्यांना देऊन टाकल्या, हे त्यांना दिल्या, हा एक इश्यू झालाच. पण त्याच्या पुढला किस्सा अजून वेगळा आहे. आता त्यांच्याजवळ चादरी होत्या, आमच्याजवळ नव्हत्या. बरोबर. तो लुटमारीचा भाग संपला होता. म्हणजे ते आता पूर्ण जाते दहेज, लोहारिया वगैरे, तिथनं उलट्यावरून पळत येतील, त्यावेळेला कदाचित त्यांच्या चादरी लुटून घेतली, हे झालं. त्याच्यानंतरचा जो किस्सा आहे, तर त्याच्या पुढं हापेश्वर म्हणून एक देवस्थान, त्या हापेश्वरच्या मध्ये असे अनेक रॅपिड आहेत, छान रॅपिड आहेत ते. आणि रादर दुसऱ्या दिवशीची सुरुवातच आमची त्यांनी झाली. अजून एक छान किस्सा आहे म्हटला, तोही सांगतो. तर रॅपिडने ती सुरुवात झाली, त्याच्या आधी तो किस्सा घडला. मध्ये ते ठिकाण असं आहे की त्या ठिकाणी रुंद नौका आहेत, आपली जशी फेरी जेटीवर ती बोट सुटेल ना, कार पलीकडे जातात, फेरी बोट, तशी रुंद नाव आहे त्या ठिकाणी, त्या जंगलामध्ये. आणि त्याच्यानं बैलगाड्या वगैरे इकडनं तिकडं जातात. तर तशी एक नाव येत होती. आणि आम्ही आता आम्हाला थोडक्यात आता आमच्याजवळ स्पेशलाइज्ड इक्विपमेंट आहे, राफ्ट आहे, थोडंफार शायनिंग करायला काय. बरोबर. आम्ही ठाणवतो ना, आमचा अंदाज होता की अरे ती बोट इकडनं इकडं जायच्यात आपण त्यांच्या इथनं सुसाट पास. बरोबर. ही आमची शायनिंगची आयडिया होती, कारण त्यातल्या लोकांसमोर जरा कॉलर ताट करायची. तर आम्ही एक चूक केली, हे करताना
पाण्यातल्या फ्लोकडे आम्ही लक्ष दिलं नाही. हां आता एस्पेशली मी मगाशी जो उल्लेख केला की 2 प्लॅटो एकमेकाखाली गेलेले आहेत, इकडनं पाणी खाली जातं हां आणि दुसऱ्या ठिकाणी पाणी कितीही खोल असेल तर ते वर येतो. तो फ्लो वर येतं आणि त्यावेळेला पिंगपॉंगचा बॉल कसा पाण्यावर उडत राहतो हां तशी आपली परिस्थिती होते. बरोबर. आणि नेमकं त्या खालनं वर येणाऱ्या उच्छवासावर आमचा राफ्ट पोचला होता. हां त्याच्यामुळे तुम्ही कितीही वल्ल मारा, बरोबर. ती बोट आमच्या समोरनं आली, Yes. परत गेली. आम्ही आहोत त्याच जागी. मजा बघत होते आमची. हां आणि आम्हाला कळत नव्हतं की आमचं झालंय, चुकलं काय एवढं स्टकअप का झाला हां आणि इथं ताकद लावून मारतोय आम्ही. हां, तरी पण जात. तरीही हालत नाही. बरोबर. पुढे गेल्यानंतर कळलं अरे आपलं हे झालं होतं. बरोबर. ॲक्च्युअल त्याला म्हणजे या सगळ्या गोष्टींना आपल्या इथं मग ते मेघनाथ तीर्थ, बिजासेन तीर्थ ही जी नावं आहेत अशा पोझिशन बरोबर. मग राजा त्यांच्यापासून बाजूला राहावं, बरोबर. त्यांची पूजा केली की आपण थोडं बाजूला राहावं त्याच्यापासून. बरोबर. ते अशी ती तीर्थ आहे. बरोबर. आणि रादर ही ज्या पोझिशन्स मार्क केलेल्या आहेत आणि त्यांना नावं दिलेली असा पण वेगळा अर्थ देतात बरोबर आहे आपल्याकडे तसं. बरोबर. हा एक भाग झाला. दुसरं म्हणजे तिथनं आम्ही पुढे गेलो. तिथनं पुढे गेल्यानंतर रॅपिडमध्ये सणसणीत रॅपिड होत्या, एका पाठोपाठ एक, आणि 6-6 फुटाच्या लाटा होत्या. आणि त्या लाटांवर काय जे नेहमी पाहिजे चेंडूचं होतं तेच, एकावर जायचं दुसऱ्या उडी मारायची, दुसऱ्यावर जायचं तिसऱ्या उडी मारायची. आमच्या हातात फक्त एक होतं की कुठेही फ्लोला डायरेक्शन, फ्लोला परपेंडिक्युलर पाहिजे. एक ॲक्च्युअल ती जी लाट असेल त्या लाटेला परपेंडिक्युलर पाहिजे. सगळ्या ठिकाणी ते शक्य होतंच असं नाही. तुम्ही एकदा ते फ्रिक्शन आलं लाटेला, ऑब्स्टॅकल म्हणून आम्ही जर आलो तर ती तरी दुसरं काय करणार, सगळं पाणी भरलं जाणार. बरोबर. ते झालं आमचं त्या ठिकाणी. राफ्ट मध्ये पाणी आलं, सगळं आतमध्ये पाणी, कॅप्साईज नाही झाला पण पाणी आतमध्ये सगळं, आणि एका लाट्यात सगळं भरून गेलं. बरोबर. ते भरून गेल्यानंतर दुसरं काय, मग काय साखर होती, काय करणार, त्या टाकून, मीठ होतं त्या टाकून, गुळ होता त्या टाकून, सगळं सामान, बदाम होते ठीक आहे वाळवून वापरता, राफ्टच्या कडेवर थोडेफार वाळवायचे, वापरता येते, राहू देत बदाम. पोहे होते भिजलेचे, फरसाण होतं काय करायचं, टाकून द्या, या सोडून फेकून द्या. रताळी 1 किलो होती. कॅमेरा मी हॉटचा, आम्ही आधी आमचा जो कॅननचा कॅमेरा होता तो कॅननचा कॅमेरा दिला, कारण आम्हाला ज्यावेळेला धर्मरायला आम्ही आतमध्ये शिरलो त्याला या सपोर्ट टीमला सांगितलं होतं की तुम्ही सगळं सामान घेऊन ते चांदोदला जा. चांदोदला म्हणजे अगदी बाहेर. बरोबर. चांदोदला जा, चांदोदला सामान डंप करा आणि मग माघारी या. बरोबर. आमचं सगळं सामान तुम्ही चांदोदला देऊन आणि मग माघारी या, मग आपण भेटू. बरोबर. 4 दिवसांनी आपण भेटणार होतो. मग ते त्याप्रमाणे त्यांनी ते केलं होतं. मग आमच्याकडे काय उरलं तर मध्ये ते काय फरसाण आणलं होतं, ते हे थोडंफार खाणं होतं. त्यातलं पोहे भिजले, आता पोहे भिजलेच होते, खाऊ उरलेले दिवस पोहे खाऊ, रताळी खाऊ. पण हे सगळं झालं त्या दिवशी. त्यांनी एवढं एक्झर्शन झालं आणि ते एक्झर्शन झाल्यानंतर आम्हाला भरपूर काही मिळालं. आम्ही हापेश्वरला ते तिथं जे किनाऱ्यावर राफ्ट लावला, म्हणजे ते बाहेर आलं टेंबूळ होतं एक, आणि थोडी आतमध्ये नदी अशी आतमध्ये जात होती, पण खाडी जशी म्हणतात तशी. त्यामुळे तिथं राफ्ट नेला, तो वर चढवला, त्या टेंगलावर ठेवला. तिथनंच तो एक रस्ता, म्हणजे जे पार जाणारे होते फेरी, त्यांच्या इथे फेरी बोट जी होती ती फेरी बोट तिथनंच जात होती. आम्ही तिथनं देवळात गेलो, हापेश्वरच्या देवळात गेलो तर तिथं परिक्रमावासींना शिधा मिळतो, बरोबर, कोरांना मिळतं. तसं कोरांना आम्हाला मिळालं. बरोबर. सगळं काही मिळालं. बरोबर. बरोबर. ताकद पाहिजे खायला, उत्साह पाहिजे, बरोबर, करायला सगळंच गेलेलं. आणि ते सुद्धा जाऊ दे, आमच्या डोळ्यासमोर उभी राहिली ती रात्र. कारण काय तर आम्ही चादरी देऊन टाकली. बरोबर. आता तुम्हाला थंडीत कुडकुडायची पाहिजे. बरोबर. त्या चादरी एक तर आम्ही भिजलेलो, सगळं सामान सॅक पासून सगळं भिजलेलं. बरोबर. ओलं सगळंच ओलं, म्हणजे कोरडं काहीच नाही. बरोबर. त्या चादरी दिल्या, चादरीने असं फारसा काय फरक पडला असं अशातला भाग नाही, पण ते मनात राहतं ना की नाही आपल्या बरोबर चादरी नाही, पण त्यांना देऊन टाकलं आपण भिजलो. पर्याय नव्हता. ती रात्र तशीच काढली, ओलेच्यानी रात्र काढली. मग ते ओलेच्यानी काही करावं असं वाटत नाही. एक तर थंडी, रात्र झाली की थंडी थंडी तिकडे भरपूर थंडी, आणि मग झाकायला काही नाही. आणि मग पाचोळा अंगावर घेऊन
ढाकायची सगळ्यांची तयारी पाहिजे, तसंही नसतं, किंवा माती अंगाला लावून घ्यायची. ते साधू तेच करतात ना, राग फासतात किंवा थंडी वाजू नये. आम्ही ते खाकी कपडे घेतले होते, तेव्हा ते पटकन वाळत ना. मग ते ओले त्यांनीच रात्र काढले. मग दुसऱ्या दिवशी तो सगळा शिढा उचलला. ते समोर पेंढरा म्हणून समोर गाव होतं, बरोबर. त्या गावातल्या माणसाला तो चालला होता तिकडनं हापेश्वरकडे, घे बाबा सगळं घेऊन जा, हे सगळं तुला, बरोबर देवळात नाही मिळालंय तुला सगळं. बरोबर. तर तुमच्या राफ्टचं काय म्हणजे काय नुकसान झालं का पूर्ण परिक्रमेमध्ये? नाही, एकदा फक्त बारीक पंक्चर झालं, हा, बाकी काही पंक्चरचं सामान तुम्ही ठेवलं हो, होतं, ते बरोबर. किट असावंच लागतं. हा, बरोबर. सेफ्टीसाठी ते किट असावंच लागतं. आणि कधी असा प्रसंग नाही आला राफ्ट उलटा झाला किंवा पडले सगळे नाही, बाहेर मी असं? आत्ता जो किस्सा सांगितला तेवढाच. तेवढाच किस्सा. बाकी एकदा फक्त आपला उथळ पाण्यात तो थोडा हा तो एक किस्सा आहे. तो हापेश्वर आम्ही सोडलं हा, आणि आता चांदोदला पोचायचं, तर शेवटचा जो पॅच आहे शूलपाणेश्वराचा, ऍक्च्युअल केवडिया डॅम साईडच्या अलीकडे, ओके. शूलपाणेश्वर मंदिराच्या अलीकडे. हा, हा तो एक किस्सा राहिला सांगायचा. तर तिथं एक स्टेज अशी आहे की तिथं आम्हाला ओंके वाहत येतात दिसले. ओके. प्रवाहातनं ओंके वाहत येत आहेत आणि मध्येच कुठेतरी अडकत आहेत, आणि ही चांगली साईन नाहीये. बरोबर. ओंका वाहत येतं, वाहून गेला तर खोल पाणी असं तर वाहून जातो. हो, आता आम्हाला काही त्याचा त्रास होत नाही, पण तो जो मध्ये अडकला, हा, तो जिथं अडकतो तिथं त्याला लिव्हरेज मिळतो, तो तिथनं फिरतो. हा, दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची खोली त्या ठिकाणी फक्त 6 इंच, हा, आणि आपण एखाद्या खडबडीत रस्त्यावरनं वेगात वाहन गेल्यावर जो फील येतो आणि हा प्रकार ऑलमोस्ट अर्धा किलोमीटर होता. बापरे. म्हणजे अर्धा किलोमीटर पाण्याचं स्पीड जास्त, येणारे ओंके तिथं थांबवणं शक्य नाही, म्हणजे पाण्यात पाय घालून सुद्धा थांबवणं शक्य नाही. आणि रात्र अँकर होता आमच्याकडे, आम्ही त्या हौसेने बनवून दिला, तो कधीच झाला नाही, पण अँकर सुद्धा अशा ठिकाणी टाकता येतं, कारण अँकर बसतच नाही पाण्यात. बरोबर. हा एक भाग. आणि मग काय पाण्यात ओर घालता येत नाही, कारण पेडल जर घातली त्याचा पुढला भाग प्लास्टिकचा असतो, ते तुटून जाते, मग ती घालता येत नाहीत. बरोबर. आणि आता पेडल घालवायची आमची तयारी नाही, कारण काही दिवसात सपोर्ट येणार, 3-4 तासासाठी कशाला सपोर्ट येणार आहे आम्हाला. त्यामुळे हे काही वापरायचं. मग काय आहे तसं वाहत जायचं. ते राफ्ट असा वाहत गेला थोडा, आणि सगळ्यात शेवटी आपण कसं एक छोटे एक टप्पा असतो, त्याच्यावर पाणी फक्त असं जाऊन खाली जातं. तसा एक मध्ये दगड होता, एक टप्पा होता बांधा, इथनं वेगात आला आणि त्याच्यावरनं फक्त असं जाऊन पलीकडे गेला. तेवढ्या ह्याच्यात त्यांनी 2.5 इंचाच्या बॅटन दोन्ही बाजूला असा राफ्टच्या मधलं 1.25 इंचाचं मरीन प्लाय सगळं तोडून टाकलं, ज्याच्यावर आम्ही पाय ठेवायचो. पाण्याचा वेग आणि ताकद ही एवढी, फक्त 6 इंच खोल पाणी एवढा पण एका दणक्यामध्ये 2.5 इंचाचं बॅटन ते तोडून. बॅटल म्हणजे पकडायला जागा? नाही, बॅटन पट्टी लाकडी पट्टी ताकदीसाठी मारली होती. ओके ओके ओके. 2.5 इंच जाड पट्टीची कारकन मोडली. बरोबर. म्हणजे तो असा हे होऊ नये म्हणून त्याला पट्टी बाजू, मधला जो याच्यात आम्ही फ्रेम राहिली पाहिजे. आमचं सामान वगैरे जिथं होतं, आम्ही मध्ये तिथं एक पाय ठेवतो, बरोबर, बसतो त्या पायांशी बल्ल होतो. बरोबर. तो जो मधला प्लॅटफॉर्म होता, तो प्लॅटफॉर्म पूर्ण तोडून टाकला, बरोबर, तुकडाच पडला त्याचा. बरोबर. मग नंतर तो फक्त 6 इंच खोल पाडे. बरोबर. मग ताकद त्याची असते, आणि नशीब खालून फाटला नाही आधी, एवढा तो फाटणार नव्हता. हा ना, तो रबर त्या क्वालिटी फक्त पाण्याच्या लाटेने केलेलं आहे, दगडाने सुद्धा नाही. बरोबर. पाण्यावर तरंगत होत होता. बरोबर. आम्ही ऍक्च्युअल चांदोदला गेलो, आलो त्याच्यानंतर चांदोदला अजून 6 जण म्हणजे आम्हाला भेटायला आलो पुण्या बाईकवर. आणि त्याच्यानंतर मग आता सगळ्यांची जेवणाची व्यवस्था, बरोबर, म्हणून आम्ही तिथे एक खानावळ बघितली, आणि आमचा जो सपोर्ट टीम लिडर होता, बरोबर, त्याने डील केलं त्याच्याशी. तर म्हणला रेग्युलर मेस होती ती, बरोबर, गुजराती मेस. तर त्याला म्हणलं मी खाना आहे, 14 लोक आहेत, सांगितलं चालेल म्हणला 14. फक्त एकच अट आहे, तुमचे डेली मेंबर्स मध्ये घेऊ नका, आमचं जेवण होईल. तू म्हणला 2च माणसं आहेत फक्त, बाकी नाही घेत, पण 2च माणसं ती तर मला घ्यायला लागतील, तेवढी घेऊ द्या. तर म्हणलं बघा ही तुमची जबाबदारी. बरं पैसे किती? तो म्हणला 7.5 रुपये. हा म्हणला नाही वाढवा.
वाढवा म्हणलं, ठीक आहे 8.5, अजून वाढवा 9, अजून वाढवा 9.5, अजून वाढवा. आता मला लाज वाटते, आता नाही, मी तुमच्या 7.5 वरनं मी इथपर्यंत आणलं, 9 पर्यंत आणलेलं आहे. मला जास्त घ्यायला लाज वाटते, मला हे करू नका, या तुम्ही सगळेजण. तो म्हणला एकच गोष्ट, ही सगळे 14 जण वखवखलेले. त्यातली गंमत अशी होती, 7.5चं त्याचं जे काय डिश होती ना ती लिमिटेड होती, म्हणून आम्ही त्याला वाढवा म्हणून सांगत होतो की आणखी वाढवा, आणखी वाढवा, आम्हाला लिमिटेड वगैरे काय झेपणार नाही. आणि मग ह्याने शेवटी सांगितलं की वाढवा वाढवा का, तर तो मग आम्ही त्याला सांगितलं की हे सगळेजण भुकेलेले. बरोबर. आणि मग ते झालं, आम्ही जेवायला बसलो आणि त्यांची पद्धत, आम्ही अनलिमिटेड म्हटल्यानंतर मग पहिला तो त्यांचं गुजराती पद्धतीने भात, त्याच्यानंतर मसाले भात बरोबर वगैरे या सगळ्या गोष्टी, खिचडी वगैरे सगळं व्यवस्थित आलं. त्याच्यानंतर पुऱ्याचा आता आपल्या इथं पाचुंदा ही पद्धत राहिलेली नाही. पाचुंदामध्ये ज्या गोष्टी आहेत ते 5 वाढायच्या, तर तो परात घेऊन यायचा आणि रांगेने वाढत यायचा. शेवटच्या माणसापर्यंत त्या पुऱ्या संपलेल्या असायच्या परातीत. 1 राऊंड झाला, दुसरा राऊंड झाला, 3-4 राऊंड झाल्यानंतर मग एकाचा वाढदिवस होता, त्यांनी मँगो जामची बाटली काढली. विजय वैद्याचाच वाढदिवस होता, त्यांनी मँगो जामची बाटली काढली. तर मँगो जाम आलाच म्हणल्यानंतर अजून पुऱ्या झाल्या आणि हे सगळं झाल्यानंतर मग सगळं पोटभर जेवण खाऊन पुऱ्या किती झाल्या असा आम्ही एक साधारण हिशोब काढला. तर ॲव्हरेज 45 पुऱ्या एकाने खाल्ल्या. बापरे. प्रचंड जेवण. आता भाग आमच्या जेवणाचाही नाहीये, त्याला वाढवून दिलेल्या पैशाचंही नाहीये. सगळ्यात वाईट कुठं वाटलं तर ह्या पुऱ्या लाटणाऱ्या खाली 2च बायका होत्या. तो जो काय पाऊण तास जेवणाचा प्रोग्राम चालू होता, त्या पाऊण तासामध्ये या बाईनी ॲव्हरेज 45 गुणिले 16 एवढ्या पुऱ्या त्या बाईनी पाऊण तासात लाटल्या होत्या. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आणि शेवटी तो आणखी बघत होता की आता पास झालं, माझ्याकडची कणिक संपत. जेवणाचा तेवढाच किस्सा आहे. त्यावेळेला तुम्ही तरुण असणार, त्यामुळे ती ते तो होतं, जेवणच नाही ना. बरोबर, जेवण नाही, त्यामुळे मी म्हणलं ना वखवखलेले, बाकी काही नाही. बरोबर. तिथनं हापेश्वर सोडल्यानंतर आमची पुढची नर्मदेच्या आम्ही डॅम साईटवर आलो. सर्व ते नर्मदेचं मोठ्या ह्याचं चालत असलेलं काम बघितलं आणि मग गरुडेश्वर, रामपुरा, मेन संगम, तिलकवाडा, पुडेसर आणि चांदोद असं करत झालसर, कबीरवड आणि भडोशला आलो. आणि भडोशला मग तिसरा जो ब्रिज आहे, म्हणजे पहिला एक रस्त्याचा ब्रिज आणि 2 नंतर ट्रेनचे ब्रिज मला वाटतं, त्या तिसऱ्या ब्रिजजवळ आमच्या ह्याची सांगता झाली. सांगता होण्यापूर्वी थोडेसे रेफरन्सेस शेअर करतो. आमचा जो राफ्ट होता तो पूर्ण नॅचरल रबरचा बनवून घेतला होता आणि 13 फूट बाय 7 फूट त्याची लांबी रुंदी होती. एक्सपिडिशन 27 जानेवारी 91ला पुण्यातनं सुरू झाली आणि 26 फेब्रुवारी 91ला आम्ही पुण्यात पोचलो. म्हणजे पुणे टू पुणे. आणि ॲक्च्युअल 1 फेब्रुवारी 91 ते 25 फेब्रुवारी 91 असे 25 दिवस आम्ही 1033 किलोमीटरचं रनिंग केलं, टोटल 1350 पैकी. आणि साधारणपणे ते 40 ते 42 किलोमीटर पर डे असं आम्ही हातान वलवून ते पुरं केलं. तर असा सगळा एक्सपिडिशनचा किस्सा 34 वर्षानंतर आम्हाला थोडा रिपीट करायला मिळाला. अजून एक सी लेवल पासून 1440 फुटांपासून 6 फूट मी सी लेवल आहे, 6 फुटावर आलो. 6 फुटावर एवढा प्रवास करून उतरत आलो होतो. म्हणजे अमरकंटक पासून जे त्या मैकेल पर्वताचं जे शिखर आहे तिथनं जे काही आम्ही भेट देऊन खाली उतरलो ते पूर्ण भडोशला परत अरबी सागराच्या लेवलला आलो. असा मोठा प्रवास होता. माझ्या माहितीत तरी नंतरही कोणी याच्यात अशी सिव्हिल एक्सपिडिशन केलेली नाही. आणि जे व्हाईट वॉटर राफ्टिंग करतात ते का थोड्या पॅच पुरतं करतात, पण 22-25 दिवस अशा मोठ्या ह्याची मॅन्युअल हे करत आणि सगळी इंडिजिनियस साधन सामुग्री वापरून झालेली पहिली एक्सपिडिशन होती की ज्याच्यातला कॅमेरा सोडला तर एकही परदेशी साधन कुठलंही वापरलं गेलं नव्हतं. आणि सगळे अमॅच्युअर लोक होते. आणि पुणा आणि देवगड असं ह्या मुलांचं कॉम्बिनेशन अजूनही मैत्री टिकून आहे. वसुधा पाटीलने आम्हाला योग्य वेळी योग्य संदेश दिल्यामुळे कसला त्रास झाला नाही. आणि या सगळ्या पलीकडे भारत भ्रमंतीन येऊन हे सगळं रिकॉल करायला संधी दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
तुमचे अनुभव ऐकून ते पूर्ण तुमचं साहस माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. अख्खं मीच प्रवास करून आलो असं मला वाटलं. आणि फार मजा आली तुमचा एपिसोड पूर्ण ऐकताना आणि तुमचे अनुभव ऐकताना. तर हे असं मला वाटत नाही की अजूनपर्यंत कोणी केलं आहे तुम्ही सोडून, कारण माझ्या ऐकूयात तरी अशी ही गोष्ट आलेली नाही की नर्मदेमध्ये कोणी असं तर्फ्याने गेलं आहे म्हणून. तर पुढे पण भविष्यात आता करणं तर मुश्किल आहे, आता डॅमच झालेत सगळीकडे, त्यामुळे ते होणं पण मुश्किल आहे. तर तुम्ही लाईफमध्ये वन्स इन अ टाईम अशी गोष्ट केलेली आहे आणि अतिशय सुंदर असं तुमचा तो अनुभव आहे जो तुम्ही घेतला आहे. तर हा लोकांना पण आवडेल, प्रेक्षकांना, अशी मी आशा करतो. आणि तुम्ही पुण्यावरनं येऊन तुमचे अनुभव कथन केले माझ्या चॅनलसाठी, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. नर्मदेहर. अजून एक ताजा कलम सांगू का? हां सांगा ना. हां सुरुवात कुठनं केली होती मी? हां कुठं? अगदी सुरुवात झाली होती ट्रकच्या ट्यूबवर बसून उजनी धरणापर्यंत जायचं. बरोबर. शेवट कुठं झालाय? हां तसंच खरं आहे, ते हां. धन्यवाद सर. हां तर ते तुम्ही वेळात वेळ काढून येऊन इथे माझ्यासाठी टाईम दिला, एवढा 3-4 तास आपण जवळजवळ बोललो आणि फार सुंदर तुमचे अनुभव शेअर केले, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदेहर. नर्मदेहर. नर्मदेहर.